अंबर हेठा धरती वसदी एथे हर रुत हसदी हो किन्ना सोना देश है मेरा देश है मेरा देश है मेरा किन्ना सोना देश है मेरा देश है मेरा देश है मेरा देश है मेरा। धरती सुनहरी अंबर नीला हो धरती सुनहरी अंबर नीला हर मौसम रंगीला ऐसा देश है मेरा हो ऐसा देश है मेरा ऐसा देश है मेरा हाँ ऐसा देश है मेरा। बोले पपीहा कोयल गाए बोले पपीहा कोयल गाए सावन घिर के आए ऐसा देश है मेरा हो ऐसा देश है मेरा ऐसा देश है मेरा हाँ ऐसा। जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन कौसान पैठण 100% शिकेल मुलं राहणार नाही अडचण आता वाचायला आणि लिहायला गणित बी सोडवायला जमलं जी शाबास गुरुजी शाबास गुरुजी शाबास गुरुजी हो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन कौसान पैठण 100% शिकेल राहणार नाही अडचण आता वाचायला आणि लिहायला गणित बी सोडवायला जमलं जी शाबास गुरुजी शाबास गुरुजी शाबास गुरुजी। मराठीतून शिक्षण दुपारी आहे जेवण मोफत गणवेश बी मिळणार नाचून गाऊन सर मायन जवळ घेऊन वाचायला मला शिकवणार शैक्षणिक साहित्यातून मिळते ज्ञान कृतीतून मिळतो या स्वाभिमान शैक्षणिक साहित्यातून
इंग्रजी शिक्षण इथे शिकाया मिळतया, संगणकाचं ज्ञान मिळतय. लोकसहभागातून सुंदर होती शाळा, नवीन गाव उभा राहतय. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र घडवू, आपल्या मुलाला मराठी शाळेत धाडू. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र घडवू, आपल्या मुलाला मराठी शाळेत धाडू. नाही विसरायचं माय मराठीला, शाळेला आपल्या जपायचं जी. शाबास गुरुजी, शाबास गुरुजी, शाबास गुरुजी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, नवीन कौसान पैठण. 100% शिकेल मुलं, राहणार नाही अडचण. आता वाचायला आणि लिहायला, गणित बी सोडवायला जमलं जी. शाबास गुरुजी, शाबास